मागील भागात आपण पाहिलं, घरच्यांच्या इच्छेखातर संकल्पराव आणि अंशुला यादवंशी एकाच फ्लाईटने पुण्याला जाण्यास तयार झाले. अंशुलाने साखरपुड्याची अंगठी काढून ठेवली होती आणि याच गोष्टीचा संकल्पाला खूप राग आला होता. पण आपल्या मनातलं सरळ बोलणं हे तर मिस्टर एरोगेंटच्या स्वभावातच नव्हतं. मात्र समोरच्याला आपल्या एरोगेंटने हे नक्की जाणून द्यायचं की त्याने संकल्परावच्या स्वाभिमानाला धक्का दिला आहे. रागाच्या भरात संकल्पनेही स्वतःची अंगठी काढून ती आपल्या वॉलेटमध्ये ठेवली. शिवाय अंशुलाला स्पष्ट शब्दात सांगितलं की कॉलेजमध्ये आपल्या नात्याबद्दल किंवा साखरपुड्याबद्दल कुणालाही काही सांगायचं नाही. हे ऐकून अंशुलाचं कोवळं मन पुन्हा एकदा दुखावलं गेलं. विमान आता पुणे विमानतळावर उतरण्याच्या तयारीत होतं. संकल्पचं लक्ष अंशुलाकडे गेलं. ती अलगद डोळ्यातले अश्रू पुसत होती. क्षणभर त्याला तिची समजूत काढावीशी वाटली, पण त्याचा अहंकार पुन्हा आडवा आला. तो तिच्या जवळ झुकत म्हणाला, "अश्रू पुसून टाक मिस यादवंशी. साखरपुड्या आधीच तू मला ओळखलं होतंस, तरीही स्वतःहून मला तुझ्या आयुष्यात स्थान दिलंस. आणि आता ते आयुष्य नरक झालंय असं वाटत असेल तर त्याची सवय करून घे, कारण मी असाच आहे." अंशुलाने डोळे पुसले. तिच्या मोठ्या डोळ्यात आता राग स्पष्ट दिसत होता. ती ठामपणे म्हणाली, "मला कुणाला ओळखायची गरज नाही आणि तुम्हाला मी माझ्या आयुष्यात आणलेलं नाही. तुम्ही माझ्या समर भैया आणि काकांची पसंती आहात. त्यांच्या आनंदासाठी मी माझा जीवही देऊ शकते." एवढं ऐकून संकल्पच्या भोवया उंचावल्या. तो तिच्या डोळ्यात पाहत काहीतरी बोलणार इतक्यात विमान थांबलं आणि प्रवासी खाली उतरू लागले. संकल्प फक्त एवढंच म्हणाला, "लक्षात ठेव मिस यादवंशी, मी माझं कोणतंच काम अर्धवट सोडत नाही आणि माझं बोलणंही." हे बोलून तो वरच्या रॅकमधून आपली बॅग काढू लागला. अंशुलाही स्वतःची बॅग उतरवण्यासाठी पुढे झाली. संकल्प म्हणाला, "थांब, मी काढतो." अंशुला थंड आवाजात म्हणाली, "माझी काळजी करू नका सर, मी स्वतः करेन." संकल्प तिच्याकडे पाहत हलकसा हसला. "तू सगळं स्वतःच करशील मिस यादवंशी?" तो तिच्या जवळ येताच अंशुला पुन्हा एकदा गोंधळली. तिच्या हातातून बॅग निसटली. संकल्पाच्या दोन्ही हातात आधीच सामान असल्यामुळे तो पटकन तिच्या डोक्यावर झुकला आणि बॅग थेट त्याच्या चेहऱ्यावर येऊन आदळली. अंशुला घाबरली. ती नकळत त्याच्या चेहऱ्याकडे हात नेत म्हणाली, "दाखवा, कुठे लागलं?" पण पुढच्या क्षणी तिने आपला हात मागे घेतला आणि हळू आवाजात म्हणाली, "माझ्यामुळे तुम्हाला त्रास करून घेण्याची काही गरज नाही सर. मी माझी काळजी स्वतः घेऊ शकते." संकल्पच्या ओठांवर हलकसं हसू उमटलं. तो शांतपणे म्हणाला, "तुझी जबाबदारी माझ्यावर आहे मिस अंशुला यादवंशी. निघताना तुझ्या भावाने मला तुझी काळजी घ्यायला सांगितलं होतं. मी फक्त तेच करत आहे." हे बोलून तो तिला पुन्हा एकदा आवाक करून पुढे चालू लागला. कॉलेज कॅम्पसच्या प्रवेशद्वाराजवळ आल्यावर संकल्प काही क्षण थांबला. कदाचित अंशुला एकदा तरी मागे वळून पाहील अशी त्याची अपेक्षा होती. पण अंशुलाने त्याच्याकडे एकदाही न पाहता शांतपणे आपल्या हॉस्टेलच्या दिशेने पावलं वळवली. संकल्प तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. त्याच्या ओठांवर नकळत शब्द उमटले, "दिस इज नॉट फेअर मिस यादवंशी." त्याने आपल्या रूममेटला मेसेज करून तो पोहोचल्याचं कळवलं होतं. साहिल आधीपासूनच बाहेर उभा राहून त्याची वाट पाहत होता. साहिलशी हँडशेक करून संकल्प शांतपणे आपल्या रूममध्ये आला. कपडे बदलून तो आपल्या बेडवर जाऊन बसला. साहिल मात्र त्याच्या बदललेल्या हावभावांकडे बारकाईने पाहत होता. संकल्पच्या क्षणाक्षणाला बदलणाऱ्या मूडची त्याला चांगलीच सवय होती. पण इतक्या दिवसांनी भेटूनही आज त्याने जसा अबोलेपणा धरला होता तसं यापूर्वी कधीच झालं नव्हतं. साहिल आपल्याकडे एकटक पाहतोय हे लक्षात येताच संकल्प म्हणाला, "प्लीज यार, उद्या बोलू, आज खूप थकलोय." हे बोलून तो झोपण्याच्या बहाण्याने आडवा झाला. पण झोप मात्र त्याच्या डोळ्यापासून कितीतरी दूर होती. उलट एक अनामिक अस्वस्थता त्याला सतत छळत होती. अंशुलाला मीच स्वतःहून दूर राहायला सांगितलं, आपल्या नात्याबद्दल कुणालाही सांगू नको असंही मीच म्हटलं. मग ती माझ्याशी मोकळेपणाने का वागेल अशी अपेक्षा मी कशी करू शकतो? ती माझी आठवण करेल अशी आशा तरी मी का धरतोय? या विचारांनी त्याचं मन आणखीन बेचैन झालं. त्याने मोबाईल हातात घेतला. गॅलरीत दिशाने पाठवलेले साखरपुड्याचे काही फोटो होते. त्याने अंशुलाचा फोटो झूम करून पाहिला आणि तिच्या डोळ्याकडे एकटक पाहत हळूच पुटपुटला, "इतक्या सुंदर डोळ्यात एवढी उदासी का आहे मिस यादवंशी? या क्षणी तर आपल्या नात्याचा आनंद तुझ्या डोळ्यात चमकायला हवा होता." नकळत त्याची बोटं स्क्रीनवरून अंशुलाच्या डोळ्यांवरून अलगद फिरू लागली.
आणि अचानक त्याच्या डोळ्यातून अश्रूचा एक थेंब गालावर ओघळला. संकल्प दचकून उठून बसला. हे काय? संकल्परावच्या डोळ्यात अश्रू? माझ्यासोबत नेमकं हे काय घडतंय? ही कसली भावना आहे? या प्रश्नांची उत्तरं त्याच्याकडेही नव्हती. तो बराच वेळ त्या फोटोतच हरवून बसला होता. इकडे अंशुला आपल्या रूममध्ये पोहोचली. तिला पाहताच तिची रूममेट सुगंधाने धावत येऊन तिला घट्ट मिठी मारली. आलीस माझी पारो, किती दिवस झाले तुला मिठी मारून. अंशुलाने हळूच तिचे हात बाजूला करत थकलेल्या चेहऱ्याने म्हटलं, सोड ना सुगू, खूप दमले. पण सुगंधा कुठे इतक्या सहजी सोडणारी होती. तिने अंशुलाच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि काळजीने विचारलं, काय ग, तुझ्या चेहऱ्यावर एवढी उदासी का? माझ्या पारोच्या चेहऱ्यावरील ती चमक कुठे हरवली? अंशुलाने काहीही उत्तर दिलं नाही. ती स्वतःला तिच्या मिठीतून सोडवत कपडे बदलण्यासाठी वॉशरूममध्ये निघून गेली. थोड्या वेळाने ती आपल्या बेडच्या एका कोपऱ्यात शांतपणे बसली. मनात विचारांचं वादळ सुरू होतं. सरांना जर आपलं नातं लपवून ठेवायचंच होतं, माझ्याशी इतकं कोरडं वागायचंच होतं, तर माझ्याऐवजी त्यांनी स्वतः दुखापत का करून घेतली? कदाचित भैयांनी दिलेलं वचन पाळत असतील. पण मग निघताना ते वारंवार मागे वळून माझ्याकडे का पाहत होते? त्यांच्या डोळ्यात असं काय आहे जे ते शब्दात कधीच सांगू शकत नाहीत? त्यांच्या नजरा जणू खूप काही बोलू इच्छितात, पण त्यांचे ओठ मात्र कायम शांत राहतात. डोळे मिटताच तिला पुन्हा पुन्हा संकल्पचे ते गहिरे डोळे आठवू लागले, फक्त तिच्याकडेच पाहणारे. तिने एक दीर्घ उसासा टाकला. सर, तुम्ही माझ्यासोबत असं का वागत आहात? या प्रश्नाचं उत्तर शोधत शोधत कधी तिचा डोळा लागला तिलाही कळलं नाही. दुसऱ्या दिवशी अंशुला पूर्णपणे शांत झाली होती. तिच्या डोळ्यात उदासी स्पष्ट दिसत होती. जी अंशुला रोज सुगंधासोबत हसत पळत मस्ती करत संपूर्ण दिवस घालवायची, ती आज अगदीच हरवलेली वाटत होती. कारण तिच्या मनात प्रत्येक क्षणी एक अनामिक हुरहुर दाटून येत होती, जणू तिच्या आयुष्यातली एखादी अतिशय मौल्यवान गोष्ट नकळत तिच्यापासून दूर निघून गेली आहे. सुगंधा आणि अंशुला कॉलेजच्या कॉरिडॉरच्या एका कोपऱ्यात उभ्या होत्या. गप्प गप्प उभ्या असलेल्या अंशुलाचा चेहरा आपल्या दिशेने वळवत सुगंधा म्हणाली, अंशू, ज्या दिवशी तुला बेस्ट स्टुडंट गर्लचा अवॉर्ड मिळाला होता ना, त्याच दिवशी बेस्ट स्टुडंट बॉयचा अवॉर्ड पण मिळाला होता ना. ते संकल्प राव सर, त्यांना ओळखतेस का? अंशुलाच्या हृदयाची धडधड क्षणात वाढली. तिने पटकन नजर दुसरीकडे वळवत उत्तर दिलं, मी कुणालाच ओळखत नाही. सुगंधाने तिचा हात धरून ओढत म्हटलं, अगं, ते समोरच उभे आहेत, चल त्यांना कॉंग्रॅच्युलेट करून येऊया. अंशुला मात्र नकळत पुटपुटली, माझं कॉंग्रॅच्युलेशन तर त्याच दिवशी झालं होतं आणि असं झालं की मिस्टर अकळूशी आयुष्यभराचं नातंच जोडून गेलं. ती स्वतःच्याच विचारात हरवून गेली होती. थोड्याच अंतरावर लॉनमध्ये संकल्प आणि साहिल गप्पा मारत उभे होते. अचानक संकल्पच्या मनात एक अनामिक अस्वस्थता दाटून आली. ती बैचेनी कशामुळे, इथे कोण आहे, असा विचार करत त्याची नजर इकडे तिकडे फिरली आणि कॉरिडॉरमध्ये उभ्या असलेल्या अंशुलावर जाऊन थांबली. क्षणात त्याच्या मनाला एक विलक्षण शांतता लाभली. तो नकळत तिच्या दिशेने चालू लागला. जसजसा तो तिच्या जवळ येत होता तसं त्याचं मन अधिकच शांत होत होतं. तो मनोमन हसत म्हणाला, म्हणजे तू आहेस मिस यादवंशी. काल रात्रीपासून माझं मन तुला शोधत आहे आणि मला त्याची जाणीवही नाही. दिस इज नॉट फेअर. माझं सगळं चैन चोरून तू मात्र तुझ्या मैत्रिणीसोबत निवांत गप्पा मारत उभी आहेस. संकल्प आणि साहिल जवळ येताना दिसताच सुगंधा पुढे झाली. गुड मॉर्निंग सर. त्यानंतर तिने अंशुलाला हळूच हाताचा कोपरा मारत म्हटलं, कुठे हरवली आहेस? सिनियर्सला गुड मॉर्निंग म्हण. संकल्पला पाहताच अंशुलाची जणू वाचच हरपली. तिच्या तोंडून शब्दच फुटेना. साहिल हसत म्हणाला, गुड मॉर्निंग गर्ल्स. सुगंधा तर संकल्पचं अभिनंदन करायला आली होती, पण साहिलशी बोलण्यातच रमली. इकडे संकल्प मात्र अंशुलाच्या चेहऱ्यावर येणारे जाणारे भाव बारकाईने निहाळत होता. तिला छेडण्यात त्याला एक वेगळाच आनंद मिळत होता. तो तिच्या थोड्या जवळ जात हळू आवाजात म्हणाला, हॅलो मिस यादवंशी. अंशुलाने दचकून म्हटलं, गुड मॉर्निंग सर. साहिलने आश्चर्याने विचारलं, तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता का? संकल्प सहजपणे म्हणाला, आधी नाही, पण अॅन्युअल फंक्शनच्या दिवशी ओळख झाली. ओळख झाली या शब्दावर त्याने मुद्दाम जोर देत अंशुलाकडे पाहिलं. अंशुला क्षणात गोंधळली. एकदा तरी सरळ बोलतील का हे अकडू कुठले, ती मनोमन कुरकुरली. सुगंधा हसत म्हणाली,
मग तुम्ही दोघं इतके शांत का आहात? संकल्पने हलकासा टोमणा मारला. कदाचित ही फार कमी बोलते. बरोबर ना मिस यादवंशी? अंशुलाने रागाने एक कटाक्ष त्याच्याकडे टाकला आणि लगेच नजर दुसरीकडे वळवली. सुगंधा मोठ्याने हसली. अरे नाही सर, ही एकदा बोलायला लागली की थांबायचं नावच घेत नाही. पण कालपासून काय झाले कुणास ठाऊक, अगदी शांत झाली आहे. ना हसते ना बोलते. हे ऐकताच अंशुलाने हळूच सुगंधाच्या हाताला चिमटा काढला. आई ग! सुगंधा दचकली आणि अंशुला मात्र तिला गप्प बसण्याचा इशारा करत लाजून खाली मान घालून उभी राहिली. संकल्पने विचारलं, मिस यादवंशी, तुम्ही ठीक आहात ना? अंशुला शांतपणे म्हणाली, हो सर, मी अगदी ठीक आहे. मग ती हलक्या आवाजात म्हणाली, सॉरी सर, आम्ही क्लासला जात होतो. असं म्हणत तिने सुगंधाचा हात धरला आणि तिला घेऊन पुढे निघाली. संकल्पने अतिशय सभ्यपणे एका हाताने क्लासरूमच्या दिशेने इशारा करत म्हटलं, शुअर मिस यादवंशी. इथे सुगंधा तिच्या मागे ओढली जात मोठ्याने ओरडली, अगं थांब पारो, हा माझा हात आहे. ऊस नाही की असा मुळासकट उपटून घेऊन जाशील. अंशुला चिडून म्हणाली, उपटे नाही आणि तुझं रक्तही शोषून घेईन. काय काय बडबडत होतीस तू सिनियर समोर? आधीच माझं डोकं ठिकाणावर नाही, त्यात तू त्यांना काय काय सांगायला निघाली होतीस? सुगंधा म्हणाली, हेच ना की कालपासून तू खूप विचित्र वागत आहेस. अंशुला लगेच म्हणाली, मी काही विचित्र वागत नाहीये, फक्त बोलायची इच्छा नाही आणि मी त्यांना नीट ओळखतही नाही. हे बोलताना तिचा आवाज पुन्हा मंदावला. सुगंधा म्हणाली, ओळखत नाहीस म्हणजे काय? हो, संकल्प सर थोडे रिझर्व्ह नेचरचे आहेत, त्यामुळे माझी त्यांच्याशी फारशी ओळख नाही. पण साहिल सरांवर तर फर्स्ट इयर पासूनच माझा क्रश आहे. सुगंधा आपल्या नादात बोलतच होती. अचानक तिला आपण काय बोललो याची जाणीव झाली. तिने लगेच जीभ चावली आणि गप्प बसली. अंशुलाने तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. मग हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, सांग ना, काय म्हणत होतीस? कुणावर क्रश आहे म्हणालीस? सुगंधा लाजत म्हणाली, साहिल सरांवर. अंशुलाला हे पाहून खूप आश्चर्य वाटलं. सुगंधा किती सहजपणे साहिल सरांबद्दल बोलते आणि इथे तिची स्वतःची अवस्था अशी झाली होती की संकल्प समोर दोन शब्दही नीट बोलता येत नव्हते. बघता बघता संध्याकाळचे जवळपास 4 वाजले. दोघींचा क्लास संपला आणि त्या हॉस्टेलकडे निघाल्या. बाहेर येताच सुगंधाने पाहिलं की साहिल आणि संकल्प कॅन्टीनकडे चालले आहेत. तिने लगेच अंशुलाचा हात धरला. चल ना अंशुला, कॅन्टीनमध्ये जाऊन काहीतरी खाऊया. माझ्या पोटात तर उंदीर धावायला लागलेत. अंशुलाने तिचा हात मागे ओढत म्हटलं, हॉस्टेलला जाऊन खाऊया. सुगंधाने लगेच पोट धरलं आणि लहान मुलीसारखा अभिनय करत म्हणाली, अगं आई ग, तोपर्यंत मी भुकेनेच मरेन. अंशुलाने हसत तिचा कान पकडला. कुठलीही खादाड माझ्या नशिबी आली आहे, असं म्हणत ती तिचा हात धरून कॅन्टीनकडे चालू लागली. चल ड्रामा कंपनी, नाहीतर तू भुकेने मेलीस तर साहिल सर मला जिवंत सोडणार नाहीत. साहिलचं नाव ऐकताच सुगंधा लाजून गालातल्या गालात हसू लागली. इकडे कॅन्टीनच्या एका टोकाला संकल्प एका टेबलाजवळ साहिल आणि आणखीन 2-3 सिनियर सोबत बसून गप्पा मारत होता. तेवढ्यात काही मुली त्यांच्या टेबलाजवळ येऊन उभ्या राहिल्या. त्यांच्यातली एक मुलगी थेट संकल्पच्या अगदी जवळ येऊन उभी राहिली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, हाय हँडसम. ती मोहिता होती, संकल्पची क्लासमेट. संकल्पने शांतपणे तिचा हात आपल्या खांद्यावरून बाजूला केला आणि गंभीर आवाजात म्हणाला, मिस मोहिता, मी तुला किती वेळा सांगितलं आहे, मला माझ्या नावाने हाक मार आणि तुझ्या या फालतू फ्लर्टिंगच्या गोष्टी कुणा दुसऱ्यासोबत कर. मला त्यात अजिबात रस नाही. संकल्पने तिच्याकडे बोट दाखवत कठोर आवाजात म्हटलं. मोहिता मात्र प्रेमाने त्याचं बोट आपल्या हातात घेत त्याच्या आणखी जवळ आली आणि हसत म्हणाली, काय करू, तू इतका हॉट आहेस की तुला दुसऱ्या कुठल्या नावाने हाकच मारता येत नाही. संकल्पने लगेच तिचा हात झटकून टाकला. लुक मिस मोहिता, मी तुझ्या टाईपचा मुलगा नाही, त्यामुळे माझ्यापासून दूर राहा. तुझ्या तब्येतीसाठी तेच चांगलं आहे. त्याच्या नजरेत इतका राग होता जणू तो तिलाच भस्म करून टाकेल. क्षणातच मिस्टर अकडू आपल्या मूळ फॉर्ममध्ये परत आले होते. एवढ्या लोकांसमोर स्वतःची फजिती झालेली पाहून मोहिता नाराजीने तोंड वाकडं करत तिथून निघून गेली. साहिल हसत म्हणाला, अरे कॉलेजमधली सगळ्यात हॉट मुलगी तुला भाव देते आणि तू तिला भाव देत नाहीस. संकल्प चिडून म्हणाला, मग तू जा ना आणि मार तिला मिठी. दरम्यान अंशुला आणि सुगंधा
कॅन्टीनच्या दारातच उभ्या होत्या. संकल्प आणि मोहितामधलं संभाषण त्यांना ऐकू आलं नव्हतं, पण मोहिता संकल्पच्या इतक्या जवळ उभी राहून त्याच्या खांद्यावर हात ठेवताना पाहून अंशुलाच्या मनात एक वेदनादायी कळ उठली. ती मनातच विचार करू लागली, सरांबद्दल मी इतकं पॉझिटिव्ह का वाटून घेते? त्यांच्या मनात माझ्या भावनांना काहीच किंमत नाही. त्यांना माहीत आहे की मीही ह्याच कॉलेजमध्ये आहे. इथे येऊन मी त्यांना असं पाहू शकते. तरीही त्यांनी मोहिता मॅडमना इतक्या जवळ येऊच कसं दिलं? अजून 2च दिवसांपूर्वी तर आपला साखरपुडा झाला होता आणि इतक्या लवकर ते मला विसरलेही. म्हणूनच तर त्यांनी माझी साखरपुड्याची अंगठीही स्वतःजवळच ठेवली आणि आपल्या नात्याबद्दल कॉलेजमध्ये कुणालाही कळू नये अशी अटही घातली. हे सगळं आठवताच तिचे डोळे पाण्याने भरून आले. ती एकटक संकल्पकडेच पाहत राहिली. इकडे संकल्पला कुणाची तरी नजर स्वतःवर खिळल्याचं जाणवलं. तो अस्वस्थ होऊन इकडे तिकडे पाहू लागला. कॅन्टीनच्या दाराशी उभी असलेली अंशुला त्याच्या नजरेत पडताच त्याच्या चेहऱ्यावर नकळत समाधानाची एक हलकीशी छटा उमटली. काही क्षणापूर्वीचा सारा राग हवेत विरून गेला. पण अंशुलाच्या डोळ्यात दाटलेले अश्रू पाहताच त्याला लगेच समजलं, मोहिता माझ्या एवढ्या जवळ आली त्यातच तिला दुःख झालं आहे. हा विचार मनात येताच त्याच्या ओठांवर नकळत एक हलकसं हसू उमटलं. आपण संकल्पकडे इतक्या तन्मयतेने पाहत आहोत हे लक्षात येताच अंशुला भानावर आली. हे देवा, मी हे काय करत होते? कुणी मला असं पाहिलं तर? आणि विशेषतः आकडू महाराजांनी पाहिलं तर? मी त्यांना काय उत्तर देणार? लाजून तिने पटकन आपली नजर खाली झुकवली. अंशुला संकल्पकडे ज्या नजरेने पाहत होती हे सुगंधाच्या नजरेतून सुटलं नव्हतं. ती हसत म्हणाली, ही मोहिता मॅडम ना अगदी जबरदस्तीने चिटकते, पाहिलंस ना? संकल्प सरांनी कसा तिचा हात झटकून टाकला. अंशुला तिरक्या नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाली, तू तर तिची बाजू घेणारच, जशी साहिल सरांपासून तू स्वतः दूर राहत नाहीस. सुगंधा लगेच म्हणाली, साहिल सरांच्या जवळ जर ती मोहिता गेली ना तर तिचे केस उपटून हातात देईन. मग ती अंशुलाकडे बारकाईने पाहत मिश्किलपणे म्हणाली, पण एक सांग, मोहिता संकल्प सरांना चिटकली म्हणून तुला काय एवढं वाईट वाटलं? अंशुलाने पटकन दुसरीकडे नजर वळवली. मला कशाला वाईट वाटेल? संकल्प सरांना कुणीही चिटकलं तर मला काय फरक पडतो? सुगंधा मनातच हसली. फरक तर नक्कीच पडतोय माझी पारो, पण किती पडतोय हे अजून शोधायचं बाकी आहे. मग अंशुला आणि सुगंधा कॅन्टीनमध्ये चहा प्यायला बसल्या. इकडे संकल्प कॅन्टीनच्या बाहेर येऊन शांतपणे अंशुलाची वाट पाहू लागला. त्यावेळी कॉरिडॉरमध्ये अगदी शांतता होती, तर कॅन्टीनमध्ये चहा पिणाऱ्यांची चांगलीच गर्दी झाली होती. साहिल संकल्पला शोधत बाहेर आला. संकल्पाला विचारात हरवलेलं पाहून त्याने त्याच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं, मी आत बसून तुझी वाट पाहतोय आणि तू इथे एकटाच काय करतोयस? संकल्प मनातच पुटपुटला, हा साला माझा मित्र माझं घरच बसू देणार नाही. नेमक्या चुकीच्या वेळी हा समोर येतो. त्याला असं वाटत होतं की साहिलला तोफेनेच उडवून टाकावं. तो चिडून म्हणाला, झाडावर बसलेल्या चिमण्या मोजतोय, तूही मोज. साहिल हसत म्हणाला, चल ना लॉन मध्ये जाऊ, तिथे तुला अजून भरपूर चिमण्या मोजायला मिळतील. संकल्पने त्याची मान पकडत म्हटलं, तुझं हे जास्तच होत नाहीये का? साहिल कशीबशी स्वतःची मान सोडवून घेत म्हणाला, घरून आल्यापासून तुला काय झालंय रे? प्रत्येक गोष्टीवर एवढा चिडतोस का? लोक तर घरून आल्यावर फ्रेश होतात. संकल्प वैतागून म्हणाला, चल माझ्या पोटात शिर आणि सगळी उत्तरं स्वतःच बाहेर काढ, कारण मी काही सांगितलं तरी तुझा विश्वास बसणार नाही. साहिलने कान पकडत खोट्या रागाने म्हटलं, बस रे बाबा, आता मला काहीच जाणून घ्यायचं नाही. मग संकल्प हसत त्याचा हात धरून त्याला लॉनकडे घेऊन गेला. चहा संपवून अंशुला आणि सुगंधा कॅन्टीनच्या बाहेर आल्या, तर समोर लॉनमध्ये संकल्प आणि साहिल फेरफटका मारताना दिसले. सुगंधा म्हणाली, अंशू, मला साहिल सरांशी थोडं महत्वाचं बोलायचं आहे, असं म्हणत तिने अंशुलाचा हात धरला आणि तिला त्यांच्याकडे ओढू लागली. अंशुला मात्र म्हणत होती, मला हॉस्टेलला जायचं आहे, मी जाते. सुगंधा हसत म्हणाली, अशीच मुलांपासून पळत राहिलीस ना तर आयुष्यभर अविवाहितच राहशील. दोघी त्यांच्या समोर जाऊन उभ्या राहिल्या. सुगंधा आणि साहिल थोडं बाजूला जाऊन बोलू लागले. संकल्पने मुद्दाम अंशुलाला चिडवत पुन्हा तोच जुना प्रश्न विचारला, मिस यादवंशी, तुम्ही ठीक आहात ना? अंशुलाने कोरड्या आवाजात उत्तर दिलं, हो सर, मी अगदी ठीक आहे. संकल्प म्हणाला, तसं वाटत तर नाही. अंशुला चिडून म्हणाली, तुम्हाला असं का वाटतं सर की मी ठीक नाहीये?
तिने मुद्दाम सर या शब्दावर जोर दिलं. संकल्प शांतपणे म्हणाला, कारण मला माहित आहे तू ठीक नाहीयेस. अंशुला लगेच म्हणाली, का? तुम्ही काही लॉर्ड गव्हर्नर आहात का, की तुम्ही म्हणाल तेच खरं असणार? असं म्हणत ती रागाने तिथून निघून गेली. संकल्प मात्र तिच्याकडे पाहत हलकसा हसत राहिला. आणखी किती दिवस स्वतःच्या भावनांपासून पळणार आहेस मिस यादवंशी? माझ्यासारखीच बेचैनी तुझ्याही मनात आहे आणि ती मी स्पष्ट जाणली आहे. अजून किती दिवस ती माझ्यापासून लपवणार? असं म्हणत तो शांतपणे लॉन मधल्या हिरवळीवर आडवा झाला आणि डोळे मिटले. त्याच्या मनात एकच प्रश्न पुन्हा पुन्हा घुमत होता. हे नक्की काय आहे? ती माझ्यापासून दूर असली की इतकी अस्वस्थता का जाणवते? जणू श्वासच गुदमरून जाईल. आणि ती समोर आली की हे हृदय इतक्या वेड्यासारखं का धडधडायला लागतं? तरीही ती समोर आली की मनाला एक वेगळीच शांतता मिळते. जणू संपूर्ण जगाचा आनंद माझ्याच ओंजळीत येऊन विसावला आहे आणि यापेक्षा मला आणखीन काही नको. हे नेमकं काय आहे? तेवढ्यात त्याच्या हृदयातून एक आवाज आला. आय एम इन लव्ह. संकल्प एका क्षणात उठून बसला. तो हलकेच हसत स्वतःशीच म्हणाला, होय मिस यादवंशी, मी तुझ्या प्रेमात पडलो आहे. कदाचित त्या क्षणी जेव्हा पहिल्यांदा तुझी माझ्याशी टक्कर झाली होती. त्यावेळी तू तुझ्या मोठ्या काळ्याभोर डोळ्यांनी आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं होतं. तेव्हाच मी हरलो होतो. म्हणूनच तर तुझ्याशी लग्नासाठी मी नकार देऊ शकलो नाही. आता फक्त तुझ्या मनातही माझ्याबद्दल काय भावना आहेत हे जाणून घ्यायचं आहे. रात्री जेवण झाल्यावर अंशुला हॉस्टेल समोरच्या परिसरात थोडा वेळ फेरफटका मारत होती. सुगंधाने दूर बागेत नजर टाकली तर साहिल आणि संकल्पही जेवणानंतर तिथे फेरफटका मारताना दिसले. तिने लगेच अंशुलाचा हात धरला. प्लीज अंशू, चल ना, मला साहिल सरांशी एक महत्वाचं बोलायचं आहे. अंशुलाने क्षणातच तिचा हात सोडवून घेतला आणि कॉरिडॉरकडे पळत म्हणाली, मला नाही यायचं, मी रूम मध्ये जाते. तू तुझं बोलणं करून ये. रूम मध्ये जाऊन कपडे बदलल्यानंतर अंशुला अभ्यासाला बसली. पण मनात इतकी खडबड माजलेली असताना अभ्यासात लक्ष कसं लागणार? ती वैतागून पलंगावर जाऊन पडली. थोड्याच वेळात सुगंधाने खोलीत पाऊल टाकलं. अंशुलाला शांतपणे उदास पडलेलं पाहताच तिने थेट उडी मारून तिच्यावर झेप घेतली. अंशुलाने तिला दूर सारत म्हटलं, काय ग, माझी हाडं मोडायचा विचार आहे का? ज्याला भेटून इतकी खुश झाली आहेस त्याची हाडं मोड ना जाऊन. साहिलचं नाव ऐकताच सुगंधाचे गाल लाजेने लाल झाले. ती हसत म्हणाली, माझं सोड, माझी गाडी आता रुळावर आली आहे. पण तू स्वतःला एवढा त्रास का करून घेत आहेस? संकल्प सर दिसले की तू एवढी घाबरतेस का? की तुला त्यांच्यावर प्रेम झालंय? असं म्हणत तिने अंशुलाच्या गळ्यात हात टाकला आणि मिश्किलपणे हसू लागली. अंशुला घाबरून तिला दूर करत म्हणाली, त्या आकडूवर अजिबात नाही. जगात ते शेवटचे पुरुष उरले तरी मी त्यांच्यावर प्रेम करणार नाही. त्यावर सुगंधाने हसत म्हटलं, अगं असं का म्हणतेस? कॉलेजमधल्या कितीतरी मुली त्यांच्यावर फिदा आहेत, पण ते कुणालाच भाव देत नाहीत. ही इज अ डिफरंट पर्सन. अंशुला म्हणाली, तू असं यासाठी बोलत आहेस कारण तू त्यांना सुतळी बॉम्ब सारखं फुटताना पाहिलेलं नाही. आणि मग अंशुलाने वार्षिक समारंभाच्या दिवशी तिची आणि संकल्पची झालेली टक्कर, त्याचा राग, सगळा प्रसंग सुगंधाला सांगितला. सुगंधा अगदी चित्रपटाची गोष्ट ऐकत असल्यासारखी तन्मयतेने ऐकत होती. सगळं ऐकून झाल्यानंतर ती मोठ्या जाणकारासारखी म्हणाली, अंशू, मला तर तुमच्या दोघांमध्ये कुछ होता हे वाला सीन दिसतोय. अंशुला लगेच म्हणाली, जास्त डोकं चालवू नकोस, गप्प झोप. असं म्हणून ती पुन्हा आडवी झाली. पण डोळे मिटताच तिच्या डोळ्यांसमोर संकल्पचाच चेहरा तरळू लागला. ती दचकून उठून बसली. तिच्या अंतःकरणातून एक खोल उसासा बाहेर पडला. सर, तुम्ही मला कुठेच शांत राहू देणार नाही का? तिचे डोळे पुन्हा भरून आले. तिने उशीत तोंड लपवलं. मनात ती सतत म्हणत होती, माझ्या बोटात तुमच्या नात्याची अंगठी नसली तरीही मी हे नातं शेवटच्या श्वासापर्यंत जपेन. कारण या नात्यात माझ्या भैया आणि काकांची स्वप्न दडली आहेत. पण तुम्ही हे नातं किती मनापासून निभवाल हे मला माहित नाही. जर खरंच निभवायचं असतं तर माझ्या एका छोट्याशा चुकीसाठी तुम्ही माझी अंगठी स्वतःजवळ ठेवली नसती. हे विचार करत करत ती रडतच झोपून गेली. दुसऱ्या दिवशी अंशुला कॉलेजमध्ये पोहोचली. तिला काय माहित होतं की आतापर्यंत ती फक्त स्वतःच्या मनातल्या भावनांशी झुंज देत आहे. पण आज तिच्या आयुष्याचा राहू तिची वाट पाहत उभा होता. क्लास संपल्यानंतर ती एका प्राध्यापकाशी काही महत्वाचं बोलत होती. काम आटोपल्यावर तिने इकडे तिकडे नजर फिरवली,
पण सुगंधा तिला कुठेच दिसली नाही. सुगंध दिसत नाही हे पाहून अंशुला मनातच हलकसं हसत स्वतःशीच म्हणाली, नक्की आपल्या साहिल सरांशी काहीतरी महत्वाचं बोलायला गेली असेल. मग ती एकटीच कॉरिडॉर मधून बाहेर पडली. आपल्या विचारात हरवलेली ती पुढे चालत होती. इतक्यात अचानक कोणीतरी तिचा रस्ता अडवला. समोर अचानक एखादी व्यक्ती उभी दिसताच ती दचकली आणि घाबरून 2 पावलं मागे सरकली. पुढच्या क्षणी समोरची व्यक्ती ओळखताच तिच्या डोळ्यासमोर क्षणभर अंधार दाटून आला. कसेबसे स्वतःला सावरत ती थरथरत्या आवाजात म्हणाली, विद्युत. विद्युतच्या चेहऱ्यावर कपट आणि उद्धटपणा स्पष्ट झळकत होता. तो मिश्किलपणे हसत म्हणाला, काय झालं? मला इथे पाहून डोकं फिरलं का तुझं? अंशुला रागाने म्हणाली, माझा रस्ता सोड. विद्युत ओठांवर उपरोधिक हास्य आणत म्हणाला, आपला रस्ता तर लहानपणापासून एकच आहे, मग मी तुझ्या रस्त्यातून बाजूला कसा होऊ? असं म्हणत तो तिच्या आणखीन जवळ येऊ लागला. अंशुला घाबरून पुन्हा 2 पावलं मागे सरकली. विद्युत तिच्याकडे सरकत म्हणाला, किती दिवस माझ्यापासून पळणार आहेस अंशुला? मी तर नरकात सुद्धा तुझा पाठलाग सोडणार नाही. अंशुलाला विद्युतची भीती नव्हती. भीती होती ती फक्त एका गोष्टीची, जर संकल्पने विद्युतला तिच्या इतक्या जवळ उभं पाहिलं तर ते तिच्याबद्दल काय विचार करतील, हाच विचार तिच्या मनाला अस्वस्थ करत होता. पण विद्युत मात्र आपल्या जुन्या नात्याच्या गोष्टी सांगण्यात मग्न होता. तो त्याच्या बालपणीच्या नात्याचा दाखला देत स्वतःच्या प्रेमाचे गोडवे गात म्हणत होता, तुला तर स्वप्नातही वाटलं नसेल की आम्ही 12वी पास होऊ आणि लॉ कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवू. आता तरी माझ्या प्रेमावर विश्वास ठेव अंशुला. बघ फक्त तुझ्यासाठी किती मेहनत करून मी इथपर्यंत पोहोचलो आहे. पण अंशुलाच्या कानावर त्याचा एकही शब्द पडत नव्हता. ती कठोर आवाजात म्हणाली, तुझी ही बडबड बंद कर विद्युत. बनारसमध्ये कधी माझ्यासमोर येण्याची हिंमत झाली नाही तुझी, आणि इथे येऊन मोठमोठ्या गोष्टी करतोयस. हे समजू नकोस की इथे मी एकटी आहे. असं म्हणत तिची नजर सतत संकल्पला शोधत होती. विद्युतने आपल्या शर्टाच्या बाया वर सरकवत बायसेप्स कडे पाहिलं आणि गर्वाने म्हणाला, माहितीये तू इथे एकटी नाहीयेस, आणि त्या शहरातल्या चिकन्या मुलालाही आम्हाला पाहायचं आहे, ज्याला तू माझ्या ऐवजी निवडलंयस. हा ऐकताच अंशुला पूर्णपणे घाबरली. तिला या गोष्टीची भीती वाटू लागली की कुठे विद्युत कॉलेजमधल्या सगळ्यांसमोर तिची आणि संकल्पच्या साखरपुड्याची गोष्ट तर उघड करणार नाही ना. अंशुलाच्या कपाळावर भीतीने घामाचे थेंब उमटले होते. विद्युत निर्लज्जपणे हसत म्हणाला, अरे तू तर आतापासूनच घाबरलीस. आम्ही तर अजून कॉलेजमध्ये पाऊलच ठेवलंय. खरी मजा तर अजून बाकी आहे. अंशुलाला काही सुचत नव्हतं. काय बोलावं काय करावं हेच तिला कळेना. तिने हात जोडत विद्युतला विनवणी केली, आपला रस्ता कधीच एक नव्हता आणि माझ्या आई वडिलांनीच तुझ्याशी असलेलं नातं संपवलं. आता इथपर्यंत आलाच आहेस तर अभ्यास करून एक चांगला माणूस बन, आणि प्लीज यापुढे कधीही माझ्या वाटेत येऊ नकोस. दूर कॉरिडॉरमध्ये उभा असलेला संकल्प हे सगळं पाहत होता. संकल्पने त्या मुलाकडे नीट पाहिलं. विद्युत साधारण 6 फूट उंच, मजबूत बाह्याचा, गोरा, मोठे डोळे आणि अतिशय उठावदार चेहऱ्याचा तरुण होता. त्याचं व्यक्तिमत्व असं होतं की एकदाच पाहिलं तरी कुणाचंही लक्ष त्याच्याकडे वेधलं जाईल. हा मुलगा कोण आहे आणि अंशुला त्याच्याशी काय बोलते हे संकल्पाला माहित नव्हतं. पण त्याच्या मनाने मात्र एकच नाव घेतलं, हा विद्युतच असणार. क्षणात त्याचं मन अस्वस्थ झालं. तरीही जोपर्यंत विद्युत बद्दल अंशुलाच्या मनात काय आहे हे त्याला कळत नाही तोपर्यंत त्या दोघांच्या मध्ये पडायचं नाही असं त्याने ठरवलं. थोड्याच वेळात अंशुला विद्युतला तिथे सोडून पुढे निघून गेली. मग संकल्पही शांतपणे कॅन्टीनच्या दिशेने चालू लागला. संकल्पचा उतरलेला चेहरा पाहून साहिलने विचारलं, काय रे, लुटलेल्या आशिक सारखा कुठून येतोयस? संकल्प त्याच्याकडे न पाहताच म्हणाला, आज नाही साहिल, आज काही विचारू नकोस. साहिलने संकल्पला इतका अस्वस्थ याआधी कधीच पाहिलं नव्हतं. त्याने संकल्पचा हात धरत म्हटलं, एनी प्रॉब्लेम ब्रदर? मी कायम तुझ्या सोबत आहे, एनी टाइम. संकल्पने फक्त हलकसं मान हलवत म्हटलं, काही नाही. दरवर्षी कॉलेजतर्फे आसपासच्या गावांमध्ये कायदेशीर मदत शिबिर आयोजित केली जात असते. यावर्षीही त्या शिबिरासाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये संकल्प, साहिल, अंशुला आणि सुगंधा यांचीही निवड झाली होती. शिबिरात सहभागी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी ग्राउंडवर जमायला सांगितलं होतं. रात्रभर जागल्यामुळे सकाळी अंशुला अगदी गाढ झोपली होती.
सुगंधा तिला उठवण्याचा प्रयत्न करून थकली आणि शेवटी म्हणाली, अंशू यार उठ लवकर. आपल्या शिबिराला येणाऱ्या सिनियर्समध्ये संकल्प सरही आहेत. आपण उशिरा पोहोचलो तर पहिल्याच दिवशी आपली क्लास घेतील ते. संकल्पचं नाव कानावर पडताच अंशुलाने क्षणात डोळे उघडले. ती झटकन उठून बसली. सुगंधा तिला चिडवत म्हणाली, वा, राव सरांचं नाव ऐकताच लगेच उठलीस. आणि मी एवढ्या वेळापासून उठवत होते तेव्हा काहीच फरक पडला नाही. खरं सांग, तुझ्या मनात त्यांच्यासाठी कुछ होता हे मला सीन तर नाही ना? अंशुला चटकन म्हणाली, मला सकाळी सकाळी असा विनोद अजिबात आवडत नाही. असं म्हणत ती वॉशरूम मध्ये निघून गेली. शॉवर सुरू करून ती त्याखाली उभी राहिली आणि डोळे घट्ट मिटले. तिच्या ओठांवरून नकळत एकच शब्द बाहेर पडला, सर. दुसरीकडे ग्राउंडकडे जाताना संकल्पाला अचानक असं वाटलं जणू कुणीतरी त्याला अगदी जवळून हाक मारली आहे. कदाचित एका ज्युनियर्सने आवाज दिला असेल असा विचार करून तो थांबला. त्याचे पाय पुढेच जायेना. थोड्याच वेळा समोरून सुगंधा आणि अंशुला येताना दिसल्या. संकल्पाच्या ओठांवर हलकीशी स्माईल आली. म्हणजे तू होतीस मिस यादवंशी, असं म्हणत तो ग्राउंडकडे निघून गेला. ग्राउंडवर संकल्प समोर दिसताच अंशुला पटकन सुगंधाच्या मागे लपली. पण संकल्पच्या नजरा फक्त तिला शोधत होत्या. तिला पाहताच तो मनातच म्हणाला, तू कितीही लपलीस मिस अंशुला, तरी मी तुला कुठूनही शोधून काढेन. तो एकटक तिच्याकडे पाहत राहिला. एवढंही त्याच्या लक्षात आलं नाही की कुणी त्याला असं पाहिलं तर लगेच ओळखेल की वकील साहेब सध्या कायद्याचा अभ्यास नाही तर आपल्या भावी प्रेयसीचंच दर्शन घेत आहेत. मात्र तिथे आणखीन 2 जण होते जे संकल्पाला अशा प्रकारे अंशुलामध्ये हरवलेलं पाहून आतून जळत होते. ते होते मोहिता आणि विद्युत. दोघंही आपल्या आपल्या जागी उभे राहून संकल्प आणि अंशुलाच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव पाहत मनोमन जळफळत होते. तर मित्रांनो, पुढील भागात तुम्ही अंशुला आणि संकल्पच्या प्रेमाला खरं फुलताना पाहणार आहात. विद्युतची एंट्री झाली असली तरी तुम्ही मिस्टर ॲरोगंटला अजून ओळखलं नाही. आपल्या लाडक्या प्रिन्सेस भोवती तो जोराचा वारा सुद्धा फिरकू देणार नाही. मग विद्युतची काय हिंमत? हे सगळं पाहण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा. धन्यवाद.